गुड मॉर्निंग डियर स्टूडेंट। वेलकम टू ऑनलाइन एजुकेशन स्टैंडर्ड 6 मराठी इंग्रजी माध्यम इंग्लिश मीडियम। आज आपण पाहणार आहोत कविता खरे खरे व्हावे यावरील स्वाध्याय। प्रश्न 1 आपण पाहूया। याआधी इथे तुम्हाला काही शब्दार्थ दिलेले आहेत, ते शब्दार्थ आपण वाचू। पहिला शब्द दिलेला आहे स्वार होणे, याचा अर्थ आहे आरूढ होणे म्हणजेच बसणे। नंतर आहे विहरणे, याचा अर्थ आहे आकाशात उडणे किंवा फिरणे। क्षितिज, याचा अर्थ आहे आकाश जिथे जमिनीला टेकल्यासारखा भास होतो ते ठिकाण। भरारणारा, याचा अर्थ आहे वेगाने वाहणारा किंवा वेगवान वारा, जोराचा वारा। अलगद, याचा अर्थ आहे हळूच। मिश्केल, याचा अर्थ आहे खोडकर। स्त्रोत, याचा अर्थ आहे ज्यापासून मिळते तो मार्ग किंवा ज्यापासून मिळते ती गोष्ट। काळोखाला चिरणे, याचा अर्थ आहे काळोखाला भेदून जाणे, काळोख भेदून जाणे। भास, याचा अर्थ आहे भ्रम। सो हे आपले शब्दार्थ आहेत, ते आपण नीट आपल्या नोटबुकमध्ये सुवाच्य अक्षरात लिहायचे आहेत। त्यानंतर आपण पाहूया प्रश्न 1, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा। अ, प्रश्न दिलेला आहे कवयित्रीला अवकाशात कसे फिरावेसे वाटते। उत्तर आहे कवयित्रीला पक्षासारखे अवकाशात फिरावेसे वाटते। ओके, त्यानंतरचा आपला प्रश्न आहे प्रश्न आ, कवयित्रीला गवतावर कसे उतरावेसे वाटते। उत्तर आहे कवयित्रीला गवतावर दवबिंदू होऊन उतरावेसे वाटते। त्यानंतरचा प्रश्न आहे ई, तो म्हणजे धुके बनून कवयित्रीला काय करावेसे वाटते। उत्तर आहे धुक्याप्रमाणे हळूहळू जमिनीवर उतरून संपूर्ण जगाला झाकून त्याच्याकडे मिश्किलतेने पाहून हसावे असे कवयित्रीला वाटते। हे आहे या प्रश्नाचं उत्तर। त्यानंतर प्रश्न ई आहे कवयित्रीला सूर्यकिरण का व्हावेसे वाटते। उत्तर आहे कवयित्रीला काळोख नष्ट करण्यासाठी सूर्यकिरण व्हावेसे वाटते। प्रश्न 2 तुम्हाला काय दिलाय पहा। खालील कल्पनेचा योग्य अर्थ शोधा। तर ही जी कविता आहे, हे सगळे भास आहेत, त्या कवी कल्पना आहेत। माणसाला बऱ्याच गोष्टी, माणसाचं मन आहे, ते कुठेही जाऊन येऊ शकतं। हां, त्या या कल्पना या कवितेत कवयित्री सुमती पवार यांनी इथे मांडलेल्या आहेत आणि त्यावरती आपण आता हे प्रश्न पाहत आहोत। तर प्रश्न अ असा आहे, कल्पना दिली आहे सूर्यप्रकाशे वाफ होऊन पुन्हा पुन्हा परतावे, याचा अर्थ काय? सूर्यकिरणांची वाफ व्हावी की सूर्यकिरणांच्या उष्णतेने वाफ बनावी का सूर्याच्या उष्णतेने वाफ बनून पुन्हा दवबिंदू बनावा? सो राईट आन्सर काय आहे? सूर्याच्या उष्णतेने वाफ बनून पुन्हा पुन्हा दवबिंदू बनवावा। ओके, त्यानंतरचा प्रश्न काय आहे? भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे। तर ही जी कल्पना आहे, याचा अर्थ नेमका काय होऊ शकतो? निसर्गातल्या रंगात रंगून जावे की वर्णन केलेल्या कल्पना प्रत्यक्षात याव्यात की प्रश्न की पर्याय आहे कोणतीच गोष्ट भासमान नसावी? सो राईट उत्तर काय आहे? पर्याय 2, वर्णन केलेल्या कल्पना प्रत्यक्षात याव्यात। ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे कवितेतून शोधा। कविता आपल्याला नीट वाचावी लागेल। उदाहरणार्थ चंद्राशी खेळणार काय आलेलं आहे कवितेमध्ये? भरारणारा वारा। तर प्रश्न त्यांनी दिलेले आहेत बघा, अवकाशी विहरणारा काय आहे? पक्षी। गवतावर उतरणारे दवबिंदू आणि धरतीवर उतरणारे धुके। आणि प्रश्न ई जो आहे, ऊर्जेचा स्रोत असणारा कोण आहे? सूर्य। आणि काळोखाला चिरणारा कोण आहे? सूर्य किरण।
त्यानंतरचे आपले प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, खरे खोटे याप्रमाणे काही विरुद्ध शब्दाच्या जोड्या लिहा। इथे तुम्ही पाहू शकता त्यांनी एक दिलेली आहे खरे खोटे, तर आणखी आपल्याला काय मिळतात या कवितेमध्ये, वर खाली, आले गेले, येणे जाणे, सत्य असत्य, चांगले वाईट। अजूनही तुम्हाला या कवितेमध्ये काही जोड्या दिसत असतील तर त्या तुम्ही लिहू शकता। त्यानंतरचा प्रश्न 5 आहे, मी झाड झाले अशी कल्पना करून 5-6 वाक्ये लिहा। इथे तुमच्या विचाराचा इथे प्रश्न आहे, तुम्ही विचार करून तो लिहायचा आहे, तरी पण मी तुम्हाला उदाहरणादाखल इथे काही वाक्य दिलेली आहे ती तुम्ही लिहू शकता। मी झाड झाले तर मी सगळ्यांना खूप फळं फुलं देईन। दुसरं वाक्य, दमलेल्या वाटसरूंना शीतल छाया देईन। तिसरं वाक्य, प्रत्येकाला शुद्ध हवा देण्याचा प्रयत्न करीन। चौथं वाक्य, लहान मुलांना माझ्या फांदीवर झोका बांधून देईन। पाचवं वाक्य, मी सर्वांना प्राणवायू किंवा ऑक्सिजन देईन। आणि सहावं वाक्य म्हणजे, पक्ष्यांना मी घरटी बांधण्यासाठी जागा करून देईन। सो ही अशी काही वाक्य मी लिहिलेली आहेत, तुम्ही आणखी काही वाक्य ॲड करू शकता किंवा दुसरी लिहू शकता। ओके, सो ही आपलं प्रश्नाचं उत्तर आहे। त्यानंतरचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न म्हणजे, इथे तुम्हाला एक चित्र दिलेलं दिसेल आणि या चित्राचं वर्णन तुम्हाला करायला सांगितलेलं आहे। ओके, तर बघा इथे सुद्धा तुमच्याप्रमाणे तुम्हाला जशी वाक्य येतात तशी तुम्ही लिहू शकता। हे एक निसर्ग चित्र आहे, चित्रात उगवता सूर्य दिसत आहे, हिरवेगार डोंगर दिसत आहे, एक छोटेसे घर दिसत आहे, आकाशात पक्षी उडत आहेत, आकाशात पांढरे निळे ढग दिसत आहेत। सो हे एक वर्णन झालेलं आहे, तुम्ही तुमच्या शब्दामध्ये वर्णन लिहू शकता। सो डिअर चिल्ड्रन, यू हॅव टू राईट दिस ऑल द क्वेश्चन आन्सर्स अँड दिस मीनिंग्स इन युअर CW, ॲज वेल ॲज यू हॅव टू कम्प्लीट युअर वर्कबुक ऑल्सो। सो टेक केअर डिअर चिल्ड्रन, हॅव अ गुड डे, थँक्यू।